स्वाध्याय इयत्ता 7वी विषय इतिहास पाठ 4 शिवपूर्वकालीन महाराष्ट्र। प्रश्न पहिला, खालील तक्ता पूर्ण करा। गाव किंवा मौजा, कसबा, परगणा कशास म्हणतात? पदाधिकारी। उदाहरण, छोट्या खेड्यास गाव किंवा मौजा म्हणतात। पाटील गावाचा प्रमुख तर महसुलाची नोंद कुलकर्णी ठेवत असे। वाई कसब्यातील छोटेसे गाव। मोठ्या खेड्यास परगण्याच्या मुख्य ठिकाणास कसबा म्हणतात। शेटे व महाजन हे वतनदार कारभारी होते। वाई कसबा, इंदापूर कसबा। अनेक गावे मिळून परगणा होत असे। देशमुख व देशपांडे हे वतनदार अधिकारी होते। पुणे किंवा चाकण परगणा। प्रश्न दुसरा, म्हणजे काय? 1. बुद्रुक। मूळ गावाला बुद्रुक असे म्हणतात। 2. बलुत। गावातील कारागीर शेतकऱ्यांना शेतीच्या संबंधात जी सेवा देतात त्या मोबदल्यात शेतकऱ्यांकडून त्यांना शेतीच्या उत्पन्नातून जो वाटा मिळतो त्याला बलुत असे म्हणतात। 3. वतन। वंश परंपरेने आणि कायमस्वरूपी उपभोगण्यास दिलेली सारामुक्त जमीन म्हणजे वतन होय। प्रश्न तिसरा, शोधून लिहा। 1. कोकण किनारपट्टीवर आफ्रिकेतून आलेले लोक। सिद्धी। 2. अमृतानुभव ग्रंथाचे रचनाकार संत ज्ञानेश्वर। 3. संत तुकारामांचे गाव देहू। 4. भारुडाचे रचनाकार संत एकनाथ। 5. बलोपासनेचे महत्त्व सांगणारे रामदास स्वामी। 6. स्त्री संतांची नावे संत सोयराबाई, संत निर्मळाबाई, संत जनाबाई, संत कानोपात्रा, संत मुक्ताबाई, संत बहिणाबाई। प्रश्न चौथा, तुमच्या शब्दात माहिती व कार्ये लिहा। 1. संत नामदेव। वारकरी संप्रदायातील श्रेष्ठ आणि कुशल संघटक असणारे संत नामदेव उत्तम कीर्तनकार होते। कीर्तनाच्या माध्यमातून त्यांनी सर्व जाती जमातींच्या लोकांना एकत्र आणून त्यांच्यात समतेची भावना निर्माण केली। जगात ज्ञानरूपी दीप लावण्याचा त्यांचा ध्यास होता। त्यांनी भागवत धर्माचा संदेश गावोगावी पोहोचवला। पंढरपूरला विठोबाच्या महाद्वारासमोर त्यांनी चोखोबांची समाधी बांधली। त्यांची विपुल अभंग रचना प्रसिद्ध आहे। त्यांची काही पदे गुरु ग्रंथ साहिब या शिखांच्या पवित्र ग्रंथातही समाविष्ट आहेत। 2. संत ज्ञानेश्वर। संत ज्ञानेश्वरांनी वारकरी संप्रदायाला धर्माची प्रतिष्ठा मिळवून दिली। त्यांनी सामान्यांना आचरता येईल असा आचारधर्म सांगितला। त्यांनी भगवद्गीता या संस्कृत ग्रंथाचा अर्थ मराठीत स्पष्ट करणारा भावार्थ दीपिका म्हणजेच
ज्ञानेश्वरी हा ग्रंथ तसेच अमृतानुभव या ग्रंथांची रचना केली. लोकांनी त्रास देऊनही त्याबद्दल कटुता न बाळगता त्यांनी परमेश्वराकडे सर्वांसाठी पसायदान मागितले. 3. संत एकनाथ. महाराष्ट्राच्या भक्ती चळवळीतील संत एकनाथ यांनी अभंग, भारुडे, गवळणी अशी विविध प्रकारची साहित्य निर्मिती केली. त्यांनी भावार्थ रामायणात लोकजीवनाचे चित्रण केले. भागवत या संस्कृत ग्रंथातील भक्तिविषयक भागाचा मराठीत अनुवाद केला. मराठी भाषा ही कोणत्याही भाषेपेक्षा कमी नाही असे ते सांगत. परमेश्वर प्राप्तीसाठी संसार सोडण्याची गरज नसल्याचे त्यांनी स्वतःच्या आचरणाने दाखवून दिले. इतर धर्मांचा तिरस्कार करणाऱ्यांवर त्यांनी कडक टीका केली. ते खऱ्या अर्थाने लोकशिक्षक होते. 4. संत तुकाराम. संत तुकारामांची विपुल अभंग रचना त्यांच्या गाथेत संग्रहित केली आहे. त्यांचे अभंग समजायला अतिशय सोपे आहेत. समाजातील दाभिन्यतेवर आणि अंधश्रद्धांवर त्यांनी कडक शब्दात टीका केली. त्यांनी भक्ती आणि नीतीला महत्त्व दिले. दीनदुबळ्यांमध्ये देवत्व शोधण्यास सांगितले. त्यांनी अभंगांद्वारे लोकजागृती केली. कर्मठ लोकांच्या विरोधाला धैर्याने तोंड दिले. त्यांच्या शिष्य आणि सहकार्यात विविध जाती जमातींच्या लोकांचा समावेश होता. प्रश्न 5. दुष्काळ हे रयतेला मोठे संकट का वाटत होते? दुष्काळात शेतात पीक येत नसल्याने अन्नधान्य मिळणे कठीण होत असे. अशा वेळी अन्नधान्याचे भाव वाढत. पाण्याची तीव्र टंचाई निर्माण होऊन जनावरांना चारा मिळत नसे. गावात राहणे कठीण होऊन लोकांना परागंदा व्हावे लागे. या सर्व त्रासामुळे दुष्काळ हे रयतेला संकट वाटत होते.